ए जन 2 किलो मास दे 2 किलो सांगतो 2 किलो बॉयलर हा दे हातलो ओ नो तुम्हाला साहेब तो माहित ना समोर दिल ना मगचनो दयाकर नायका नम्यर्ल्या दिसानी मांस मछली काऊंक आडवरला येन तुम्ही गमनान दवरचे तसेच करेजमच्या दिसानी मांस मछली काही नसताना रावून सॅक्रिफिस करूंक आणि जिंजवार करूंक हांव तुमकां उलो दिता चांगलं बरं फादर चांगलं बरं ना फादर झाल्या फादर गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग बटले रेव नेस्ताने ना बटले ना फादर विषय काय म्हणतो उंगाचे मांस आपण बॉयलर उंगडाचे मांस फुटफुडीत मेळटा फादर डायरेक्ट फार्म मध्ये नांगास तापलाय ए चल ए फादर मुझे ले करो स्किन आउट दे ए संतू स्किन आउट फादर विषय गोष्ट आमगे राव सदैव मासच नाही कोरेस पासून कले असून सगळे मासच कोण जेवले तुझं पप्पा आणि मम्मी खातात रे ओय फादर सगळे वत्तार काउंचन गिळचन म्हणले फादर ओ नो ओय कोण सगळं नका फादर आले होते आता खरेच म्हणून पोटाची बुकी मास काही नसतं राव कसं ते फादर इथे पटत फादर मोबाईल जमा झाला पिल्लीची बॅटरी लूज झाली तिथल्या देव बरं करू रे जॉयला हा ते म्हण ना फादर आम्ही आता फादर येतं रे राहायला फादर मास ए फादर मास नाही फादर मास कुठली उडत का रे मास म्हणून किती बंद झालं फादर मास नाही फादर त्याने 5-7 जण त्याच्या मोबाईल सगळं वाढले ते रिपेअर करून दिले रे करायचं मग मास तो पण विचार कशाचे रे असं सांगितलं सांगायचं ऍक्शन आवड नाही देव बरं यावेळी देव ऍक्शन तुमची जिणी पळादीक बरी जावंक तुमकां उलो दिता मांस मासली जाता तितली उणें करण काही नसताना रावंक तुमकां उलो दिता तशेंच प्राजीत जिंजवार आणि लास्ट हे आता जायचे ते ऍक्शन हे आता जायचे ते ऍक्शन मग दया करणं ऐका नम्यर्ल्या दिसांनी मांस मासली काही नसताना रावंक तुमका आडवरला ये तुम्ही मास मछली खाऊन काढवर मांस मछली काही नसताना रावून राज्यत दंडोनी